हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे? रोज रोज चपाती भाजी खाऊन देखील कंटाळा येतो. तर मुलांना काहीतरी वेगळं पण हवं असतं. तर खास मुलांसाठी मी घेऊन आलेली आहे व्हाईट पास्ताची रेसिपी. तर चला त्याचं साहित्य आणि कृती पाहूया. तर इथे मी घेतलेले आहेत 2 चीज स्लाइस आणि घेतलेला आहे कॉर्न आणि बारीक चिरलेली शिमला मिरची आणि 2 चमचे मैदा आणि एक मोठी वाटी दूध घेतलेलं आहे. आणि आपलं मेन इन्ग्रेडियंट म्हणजे पास्ताच्या पेनीज. या मी गव्हाच्या घेतलेल्या आहेत, ह्या मैद्याच्या नाही आहेत. तर चला पुढे आता कृतीकडे वळूया. तर या गव्हाच्या पेनीज मी पहिले बॉईल करायला ठेवणार आहे. तर मी इथे एका भांड्यामध्ये पाणी घेऊन थोडंसं मीठ टाकून मी यामध्ये थोडंसं तूप देखील घालणार आहे, कारण हे चिकटू नयेत म्हणून. तुम्ही इथे तेलाचा देखील वापर करू शकता. आता मी ह्यांना बॉईल करून घेणार आहे. पास्त्याच्या पेनीज ह्या पूर्णपणे शिजलेल्या आहेत. तर मी त्या चाळणीमध्ये पाणी वेगळं आणि या पेनीज वेगळ्या करून घेणार आहे. तर चाळणीमध्ये मी हे ओतून घेते आता. पुढे मी आता व्हाईट सॉसची तयारी करून घेते. तर कढईमध्ये मी इथे एक छोटा क्यूब टाकलेला आहे बटरचा. त्याला चांगलं मेल्ट करून घ्यायचं आता. तर इथे बटर पूर्णपणे मेल्ट झालेलं आहे. तर मी इथे 2 मोठे चमचे मैदा घालणार आहे ह्याच्यामध्ये. इथे मी विस्करच्या साहाय्याने ह्याला चांगलं हलवून घेणार आहे. तर बरेच जणांचा प्रश्न असतो की मैद्याच्या खूप गुठळ्या बनतात. तर इथे तुम्ही मिक्सरचा वापर केला तर त्याच्या गुठळ्या नाही बनणार शक्यतो. हे कंटिन्यू मिक्सरच्या साहाय्याने हलवत राहायचं आहे. आणि गुठळ्या न होण्यासाठी ह्याच्यामध्ये दूध थोडं थोडं ओतत राहायचं आहे आणि विस्करच्या साहाय्याने कंटिन्यू हलवत राहायचं आहे. तर इथे पुढे मी आता चीजचे स्लाइस घालून घेणार आहे ह्याच्यामध्ये. मी हे स्लाइस बारीक कट केलेत आणि ह्याच्यामध्ये घालते आता. आणि चीज देखील आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. तर पूर्णपणे चीज पण मेल्ट झालेला आहे. तर पुढे मी त्याचे सीझनिंग घालणार आहे. आणि अर्धा चमचा काळी मिरी पावडर देखील घालणार आहे. काळ्या मिरी पावडरने छान एक टेस्ट आणि फ्लेवर येतो. तुमच्याकडे चिली फ्लेक्स असेल तर तुम्ही चिली फ्लेक्सचा देखील वापर करू शकता इथे. तर सॉस आपला छान घट्ट झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये मी भाज्या घालून घेते. तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता. तर मी इथे कॉर्न आणि हिरवी शिमला मिरची घातलेली आहे. कॉर्न आणि शिमला मिरची मी पहिले वाफवून घेतलेली होती. हे सगळं मी छान मिक्स करून घेणार आहे आता सॉसमध्ये. थोडंसं चवीनुसार मी मीठ पण घालते ह्याच्यामध्ये. व्हाईट सॉस हा बॉईल झालेला आहे. हा तयार आहे आता. तर आता मी यामध्ये घालणार आहे आपल्या शिजवून घेतलेल्या पेनीज आणि या सॉससोबत छान मिक्स करून घ्यायचे आहेत. लहान मुलांना आवडणारा असा हा क्रीमी आणि चीजी व्हाईट सॉस पास्ता चवीला देखील तितकाच छान लागतो. तुम्हाला देखील ही रेसिपी आवडली असेल तर नक्की घरी ट्राय करून पहा. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि स्वस्त रहा.